मंडळामध्ये सरकारच्या विरोधात बोलाल तर खबरदार, हात कापले जातात, पाय कापले जातात, मुंडकी छाटली जातात, रस्त्यावर फाशीला लटकवलं जातं. ही लोकशाहीची अवस्था ठोकशाहीमध्ये बदलण्याचं काम हे त्या ठिकाणी तृणमूल काँग्रेसने केलं आहे. आणि आता तीच ठोकशाही ही कुठल्या तरी चांगल्या वेष्टनामध्ये बांधून पॅकिंग करून पॅकेजिंग करून या गोव्यामध्ये आणण्याचं काम ते करतायत. आणि म्हणून आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, हे दोन्ही पार्टी या गोव्याकरता तयार झालेल्या पार्ट्या नाही आहेत. गोव्याची आपली एक संस्कृती आहे आणि या गोव्याला एक आधुनिक रूप हे आमच्या मनोहरभाईंनी दिलं. या गोव्याला एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चर हे मोदीजींच्या नेतृत्वात आपण त्या ठिकाणी तयार केलं. तर म्हणजे या पक्षांची अवस्था कशी आहे आपल्याला माहिती आहे की सायबेरियामध्ये ज्यावेळेस खूप थंडी पडते आणि संपूर्ण बर्फ तयार होतो त्यावेळेस सायबेरियन पक्षी उडत उडत भारतात येतात आणि भारतामध्ये 2 महिने ते राहतात, कारण तिथे त्यांना खायला मिळत नाही. आणि 2 महिने झाले की तिथे गरमी पडते, बर्फ पिघळतो, मग हे पक्षी वापस जातात. असे आता 2 सायबेरियन पक्ष हे गोव्यामध्ये आले आहेत. इलेक्शन आलं की या ठिकाणी यायचं आणि इलेक्शन झालं की जसे सायबेरियन पक्षी परत जातात तसे हे कलकत्त्याचे कलकत्त्याला आणि दिल्लीचे दिल्लीला जातील. आणि तुमचा पाला हा फक्त भारतीय जनता पक्षासोबतच आहे आणि तुमचे काम करण्याकरता मिलिंद नाईकच या ठिकाणी आहेत हे तुम्हाला या ठिकाणी त्याची पूर्ण कल्पना आहे. आणि म्हणून आज या निवडणुकीमध्ये प्रश्न कुठला पक्ष हा नाही आहे, प्रश्न हा आहे की गोव्याचं भविष्य कोण घडवू शकतं. आज 10 वर्ष एक स्टेबल गव्हर्नमेंट ही भारतीय जनता पक्षाने दिली आहे. आज जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आपण गोव्यामध्ये तयार करतोय, व्हॉट इज बिगेस्ट अचिव्हमेंट ऑफ बीजेपी गव्हर्नमेंट, या गव्हर्नमेंटने गोव्याला इंटिग्रेट केलं. इंटिग्रेट कसं केलंय, आज नॉर्थ पासून साऊथ पर्यंत जे इन्फ्रास्ट्रक्चर चाललं आहे त्यातनं पूर्वीचं जे नॉर्थ साऊथ अंतर होतं हे कदाचित 2 तास 2.5 तास 3 तास अंतर अनेक वेळा ट्रॅफिक मध्ये असायचं. एकदा इन्फ्रास्ट्रक्चर पूर्ण झाल्यानंतर हे अंतर 45 मिनिटाचं 1 तासाचं अंतर राहील. आणि त्यातनं हे जे इंटिग्रेशन आहे, या इंटिग्रेशनमुळे या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे एक गोव्याला सिंगल मार्केटचं एक असं ॲडव्हान्टेज मिळेल की ज्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात गोव्यामध्ये इंडस्ट्री तयार होईल. गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात आज जे काही रोजगाराचे अवसर आहे ते मोठ्या प्रमाणात वाढतील आणि खऱ्या अर्थानं एक आधुनिक अशा प्रकारचं गोवा हे आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे पाहायला मिळेल. आमच्या मतदारसंघाची स्ट्रेंथ आहे, वोटिंग स्ट्रेंथ आहे 20,000 आणि त्या महामेळाव्याला नॉट लेस दॅन 12,500 लोक ह्याच मतदारसंघातले उपस्थित होते. हे यांचं सगळ्यांचं काम आहे. 12% सपोज टू बी नॉट सपोज टू बी, खरं सांगायचं तर तो गोव्यातला सगळ्यात मोठा मेळावा होता. आम्ही त्या ह्याच्यावर सुद्धा त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेले आहे बहिकडे असणार आणि ते बघूनही आम्हाला तेव्हा पण एक वेळा म्हणजे काय सांगू तसं ह्यावेळी ही आपली माणसं रिपीट करणार नाही. ह्याच्यात कोण नसणार पण एक 2-3 आमच्या तेव्हा वेस्टर्न इंडिया किंवा बायनापेट किंवा 2 विषय आले त्याच्यावरून थोडंसं हे करून थोडं आपण थोड्या मार्जिनला आलो. पण आता तसं होणार नाही ही आम्ही तुम्हाला खात्री देतो.